साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर। आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात। कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उमरठ इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण। आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर। आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा। अधिक माहितीसाठी संपर्क साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30। कुडाळ तालुक्यातील हुमरमाळा आणाव ग्रामपंचायत निवडणुकीचा निकाल लागला। ठाकरे गटाचे नेते अतुल बंगे यांनी विरोधकांवर आरोप केले। इलेक्शनमध्ये पैशांचा वापर झाल्याचा आरोप त्यांनी केलाय। पाहुयात अतुल बंगे नेमकं काय म्हणाले। खरं तर वैभव नाईकांवर लोकांनी आजपर्यंत विश्वास दाखवला, तोच विश्वास आजही आहे। कारण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पूर्ण विचार करता कुडाळ तालुक्यात कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये वैभव नाईकांची ज्या ग्रामपंचायती होत्या ते वैभव नाईकांच्या ग्रामपंचायती कुडाळ ग्रामपंचायती जवळजवळ तालुक्यातल्या 3 ग्रामपंचायती आज वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली आलेल्या आहेत। त्यामुळे वैभव नाईकांच्या वर विश्वास राहिला नाही अशा प्रकारची हे चुकीचं आहे। त्यामुळे प्रत्येक वेळी आज जरी ग्रामपंचायतच्या पातळीवर निवडणुका झाल्या तरी त्या लक्ष्मीचं दर्शन मोठ्या प्रमाणात झालं। कारण माझ्यासारखी ग्रामपंचायत, छोटी ग्रामपंचायत, 7 सदस्य असलेले सरपंच असलेली ग्रामपंचायत, जवळजवळ 700 वोटिंग झालं। त्या ठिकाणी सुद्धा गेले 3 दिवस जिल्ह्याचे पदाधिकारी, भाजपचे पदाधिकारी त्या ठिकाणी ठाण मांडून होते आणि मला त्या ठिकाणी मी वैभव नाईकांचा खंदा कार्यकर्ता, शिवसेनेचा खंदा कार्यकर्ता म्हणून संपूर्ण बाजूने मला घेरलं गेलं। त्या ठिकाणी पैशाचं वाटप मोठ्या प्रमाणात झालं तरी लोकांनी आजपर्यंत त्यांना ऐकलं, पण माझ्या 2 सदस्य त्या ठिकाणी पराभूत झालेत। पण कायमस्वरूपी लोकांचा विश्वास आमच्यावर आहे आणि संपूर्ण तालुक्यामध्ये शिवसेनेचा हा बालेकिल्ला कायम राहिला आहे। वैभव नाईकांवरचा विश्वास लोकांनी ठेवलेला आहे। वर्धे ग्रामपंचायत, हुमरमाळा आणाव ग्रामपंचायत आणि ही हुमरमाळा वालावल ग्रामपंचायत, हे 3 ग्रामपंचायत आमच्या आलेल्या आहेत। थोडक्या मतांनी पराभव केला। काही ठिकाणी आमच्या अंतर्गत असलेली कार्यकर्त्यांमधली धुसफूस त्या ठिकाणी आम्हाला ती पराभवाला कारणीभूत ठरली। अशा प्रकारे त्या ठिकाणी हे झालं, त्यामुळे काही स्थिती पडलेलं आहे। भाजपच्या परिवर्तनाची नांदी त्यांना ते स्वप्न राहणार आहे, त्यामुळे अशा प्रकारचं काही होणार नाही। या ठिकाणी कुडाळ मालवणमध्ये वैभव नाईकांचा विजय 2024 मध्ये 100% आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।